तुमचा अभ्यास प्रॉपरली चालू ठेवा आणि त्याच्यामुळेच आपण हे ऑनलाईन व्हिडिओज वगैरे चालू केलेले आहेत. आणि एक टॉपिक तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं बेटा की ब्रीदिंग अँड एक्सचेंज ऑफ गॅसेस. ब्रीदिंग अँड एक्सचेंज ऑफ गॅसेस मध्ये आपण पूर्ण एनसीआरटी कव्हर केलं होतं. आता इथून राहिलेले जे दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला मागे पण सांगितलंय की राहिलेले जे दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला एनसीआरटी वर फोकस करायचंय जास्त. ठीक आहे, एनसीआरटी क्लिअर करा बेटा व्यवस्थित. ठीक आहे, तर आज परत एक इम्पॉर्टंट असा टॉपिक आपल्याला शिकायचा आहे बेटा, तो म्हणजे न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन हा एक महत्वाचा टॉपिक आपल्याला शिकायचा बेटा. 2-3 क्वेश्चन्स नीट मध्ये तुम्हाला जनरली ह्या टॉपिक मधून विचारतात. 3 किंवा कधी कधी 4 पण विचारले जातील, काही सांगता येत नाही, पण अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, तर एनसीआरटी पूर्ण एनसीआरटी आपल्याला एक 3 लेक्चर्स मध्ये न्यूरल कंट्रोल कोऑर्डिनेशनचं पूर्ण एनसीआरटी आपल्याला कव्हर करायचं बेटा. ठीक आहे, तर न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. आता सगळ्यात सुरुवातीला तुमच्या एनसीआरटी मध्ये मी पूर्ण तुम्हाला एनसीआरटी मध्ये कसं कसं दिलेलं आहे ते सुद्धा सांगणार. हे क्रॅश कोर्सचे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी मे बी एवढा हा टॉपिक व्यवस्थित शिकला नसेल पूर्वी, तर त्यांच्यासाठी पण ते हेल्पफुल होईल. तर तुम्हाला एनसीआरटी मध्ये कसं कसं दिलेलं आहे ते पण तुम्हाला मी सांगतो. जेव्हा केव्हा तुम्ही व्हिडिओ बघत असाल बेटा त्यावेळेस तुमचं एनसीआरटीचं पुस्तक तुमच्या सोबत पाहिजे. ठीक आहे, तर व्हिडिओ सोबत मध्ये मध्ये जे इन्स्ट्रक्शन्स आम्ही देतो की एनसीआरटी मध्ये असं दिलंय, ह्या ठिकाणी असं दिलंय, की लगेच तुम्ही ते एनसीआरटी मध्ये तो पॉईंट बघून घेऊ शकता. ठीक आहे, तर एनसीआरटीचं पुस्तक सोबत ठेवायचं बेटा, कारण आम्ही पूर्ण एनसीआरटी ओरिएंटेडच शिकवणार आहेत. ठीक आहे, 3 दिवसामध्ये जवळपास 20-22 लेक्चरचा टॉपिक आहे, पण क्रॅश कोर्स किंवा रिव्हिजनसाठी फक्त 3 लेक्चर दिले. तर 3 लेक्चरमध्ये एनसीआरटी सोडून दुसरं काही सांगता येत नाही. वी आर जस्ट फोकस टू एनसीआरटी. ओके, तर एनसीआरटीचं पुस्तक सोबत ठेवायचं. तर ह्या चॅप्टर मध्ये पहिल्यांदा दिले बेटा तुम्हाला शब्द कोऑर्डिनेशन. आता कोऑर्डिनेशन म्हणजे काय? आपल्या बॉडीमध्ये जे ऑर्गन आणि ऑर्गन सिस्टीम्स असतात, हे ऑर्गन आणि ऑर्गन सिस्टीम मध्ये कोऑर्डिनेशन असतं बेटा. कोऑर्डिनेशन असतं. कोऑर्डिनेशन असतं म्हणजे कसं की ते एकमेकांचे फंक्शन्स कॉम्प्लिमेंट करतात, एकमेकांना हेल्प करतात, सिंपल भाषेमध्ये जर सांगितलं तर. आता हे सगळं ते कशासाठी करतात? इट इज टू मेंटेन होमिओस्टॅसिस. कशासाठी रे बेटा? टू मेंटेन होमिओस्टॅसिस. होमिओस्टॅसिस इज मेंटेनन्स ऑफ इंटरनल एन्व्हायरमेंट. इंटरनल एन्व्हायरमेंट मेंटेन करणे, ज्याला तुम्ही होमिओस्टॅसिस म्हणता. याच्यामुळे हे पूर्ण आपल्या बॉडीमध्ये जे ऑर्गन आणि ऑर्गन सिस्टीम्स असतात ते एकमेकांना हेल्प करतात, त्यांचं फंक्शन कॉम्प्लिमेंट असतं. ठीक आहे, आता दे इंटरॅक्ट विथ इच अदर अँड दे कॉम्प्लिमेंट द फंक्शन ऑफ इच अदर, आपण असं म्हणू शकतो. फाईन. जसं की एक एक्झाम्पल पहिल्याच पॅराग्राफमध्ये, एनसीआरटीच्या पहिल्या पॅराग्राफमध्ये एक एक्झाम्पल दिलेलं बेटा, की समजा तुम्ही फास्ट पळतायत. ठीक आहे, सिंपल भाषेमध्ये सांगतो. समजा तुम्ही फास्ट पळताय, तर फास्ट पळत असताना तुम्हाला सगळ्यात जास्त गरज कशाची असते? एनर्जीची गरज असते. आता एनर्जी बनवतात तुमचे मायटोकॉन्ड्रिया सेलमध्ये, पण मायटोकॉन्ड्रियाला एनर्जी बनवण्यासाठी कशाची गरज आहे? ऑक्सिजनची गरज आहे. त्याच्यामुळे फास्ट पळत असताना तुमचा ब्रीदिंगचा रेट वाढतो, तुमचं हार्टबीट वाढतं, हार्ट जास्त ऑक्सिजन पंप करतं आणि ऑक्सिजन फास्टली पूर्ण सेल्सला प्रोव्हाइड केलं जातो. ठीक आहे, आणि तशा पद्धतीनं सेल्समध्ये मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीज होतात आणि सेल्स जास्त प्रमाणामध्ये काय बनवतं? एनर्जी बनवतं. ठीक आहे, मग हे मेटाबॉलिक वेस्ट रिमूव्ह करण्याचं काम परत कोण करतं? एक्सक्रिटरी सिस्टम. ठीक आहे बेटा, तर तुमची ब्रीदिंग, रेस्पिरेटरी सिस्टीम, सर्क्युलेटरी सिस्टीम, एक्सक्रिटरी सिस्टीम, ह्या सगळ्या सिस्टीम सोबत सोबत काम करत असतात. दे आर इंटरडिपेंडेंट ऑन इच अदर. दे कॉम्प्लिमेंट द फंक्शन ऑफ इच अदर. तर या सगळ्या सिस्टीम्स मध्ये काय असतं बेटा? ह्या सगळ्या सिस्टीम मध्ये असतं बेटा कोऑर्डिनेशन. ह्या सगळ्या सिस्टीम मध्ये काय असतं बेटा? कोऑर्डिनेशन. हे सगळे जण कोऑर्डिनेटली काम करतात, सोबत सोबत काम करतात. ठीक आहे, सेकंड पॉइंट. आता हे न्यूरल सिस्टीम सोबत अजून एक सिस्टीम आहे बेटा, ज्याला तुम्ही म्हणता एंडोक्राइन सिस्टीम. एंडोक्राइन सिस्टीम. ठीक आहे, एंडोक्राइन सिस्टीम. एंडोक्राइन सिस्टीम वर्क्स थ्रू हार्मोन्स. Endocrine system works through hormones. Hormones which are nothing but chemical messengers. Chemical control and coordination मध्ये तुम्ही ते शिकणार सगळे डिटेल मध्ये. सो एंडोक्राइन सिस्टीम आणि न्यूरल सिस्टीम ह्या 2 सिस्टीम मिळून तुमच्या बॉडीचं काय मेंटेन करतात रे बेटा? होमिओस्टॅसिस मेंटेन करतात. काय मेंटेन करतात? होमिओस्टॅसिस. होमिओस्टॅसिस इज नथिंग बट इट इज मेंटेनन्स ऑफ इंटरनल एन्व्हायरमेंट. आपल्या बॉडीच्या आतमध्ये जे एन्व्हायरमेंट आहे त्याला मेंटेन ठेवायचं आहे. तर होमिओस्टॅसिस मेंटेन करण्यासाठी किती सिस्टीम्स काम करतायत? 2. एक तर एंडोक्राइन सिस्टीम आणि तुमची न्यूरल सिस्टीम सोबत सोबत काम करतात बेटा. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण त्याला कंबाइनली म्हणतो न्यूरो एंडोक्राइन सिस्टीम. काय म्हणतो बेटा? न्यूरो एंडोक्राइन सिस्टीम. बट एंडोक्राइन सिस्टीम इज अ स्लो प्रोसेस. न्यूरल सिस्टीम कशी असते? फास्ट प्रोसेस असते. आणि एंडोक्राइन सिस्टीम वर्क्स थ्रू हार्मोन्स. एंडोक्राइन सिस्टीम वर्क्स थ्रू हार्मोन्स. फाईन. आता कुठली पण फिजिओलॉजीची प्रोसेस घ्या, है ना, ह्युमन फिजिओलॉजी म्हणून जे तुम्हाला बीट दिलेला आहे, त्या ह्युमन फिजिओलॉजीमध्ये 11वीला ह्युमन फिजिओलॉजीमध्ये तुम्ही बघा बेटा की त्याच्यामध्ये तुम्ही बघा की कुठलीही फिजिओलॉजीच्या प्रोसेसमध्ये सगळ्यात सुरुवातीला त्यांनी इन्व्हर्टिब्रेट्स मध्ये ती फिजिओलॉजिकल प्रोसेस कशी होते असं दिलेलं आहे.
हाऊ दॅट फिजिओलॉजिकल प्रोसेस टेक्स प्लेस इन इनव्हर्टिब्रेट्स. तुम्हाला ब्रिदिंग मध्ये सुद्धा मी सांगितलंय की इनव्हर्टिब्रेट्स मध्ये ते ब्रिदिंग कसं होतं आणि त्याच्यानंतर ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टम. ठीक आहे, तशाच पद्धतीनं न्यूरल सिस्टीम बद्दल पण तुमच्या एनसीईआरटी मध्ये एक छोटासा पॅराग्राफ दिलेला आहे बेटा. ऑब्व्हियसली कुठलीही सिस्टीम असू देत, इनव्हर्टिब्रेट्स मध्ये ती व्हर्टिब्रेट्स प्रमाणे जास्त डेव्हलप नसते. इट इज नॉट वेल डेव्हलप्ड. ठीक आहे बेटा. तर इनव्हर्टिब्रेट्स मध्ये जर तुम्ही बघितलं तर आपण जेव्हा हायड्रा, एक एक्झाम्पल तुमच्या एनसीईआरटी मध्ये दिलेलं आहे बेटा, हायड्रा. आता हायड्राचा जर तुम्ही विचार केला तर हायड्रामध्ये नर्व्हचे नेटवर्क असतं बेटा, ज्याला तुम्ही नर्व्ह नेट म्हणता. नर्व्ह नेट, हायड्रामध्ये नर्व्ह नेट असतं. बट हायड्रा डू नॉट हॅव ब्रेन. हायड्रा डू नॉट हॅव ब्रेन. त्यांच्यामध्ये ब्रेन नसतो, त्यांच्यामध्ये न्यूरॉनचं नेटवर्क असतं. काय असतं बेटा त्यांच्यामध्ये? न्यूरॉनचं नेटवर्क असतं, पण त्यांच्यामध्ये ब्रेन नसतो. हायड्रा एक एक्झाम्पल दिलंय. दुसरं एक एक्झाम्पल दिलंय बेटा, इन्सेक्ट्सचं एक एक्झाम्पल दिलेलं बेटा, इन्सेक्ट्स. तर तुमच्या एनसीईआरटी मध्ये काय म्हणलंय बेटा त्यांनी की इन्सेक्ट्स मध्ये बाकीच्या इन्व्हर्टिब्रेट्स पेक्षा, राईट फ्रॉम द हायड्रा, प्लॅटीहेल्मिंथिस, निमॅटोहेल्मिंथिस, ॲनेलिडा, हे जे इन्व्हर्टिब्रेट्स आहेत, ठीक आहे, यांच्यापेक्षा इन्सेक्ट्स मध्ये न्यूरल सिस्टीम थोडीशी कशी आहे? डेव्हलप्ड आहे, वेल डेव्हलप्ड आहे. का? कारण इन्सेक्ट्स मध्ये तुम्हाला न्यूरल टिश्यूज दिसतील, इन्सेक्ट्स मध्ये तुम्हाला गँग्लिया दिसेल, गँग्लिया ग्रुप ऑफ सायटॉन, गँग्लिया दिसेल, न्यूरल टिश्यू दिसेल आणि त्यांच्यामध्ये कनेक्शन दिसेल, इंटरकनेक्शन बिटवीन दीज न्यूरल टिश्यूज, अँड दे आर ऑल्सो हॅव्हिंग ब्रेन. दे आर ऑल्सो हॅव्हिंग ब्रेन. सो अमंग द इन्व्हर्टिब्रेट्स, बेटा लक्ष द्या मी काय सांगतो ते व्यवस्थित. अमंग द इन्व्हर्टिब्रेट्स, इन्सेक्ट्स मध्ये न्यूरल सिस्टीम इज डेव्हलप्ड अमंग इन्व्हर्टिब्रेट्स. इन्व्हर्टिब्रेट्सचा जर तुम्ही विचार केला तर इन्व्हर्टिब्रेट्स मध्ये डेव्हलप्ड न्यूरल सिस्टीम तुम्हाला कुठे दिसेल बेटा? इन्सेक्ट्स मध्ये दिसेल. कुठे दिसते बेटा? इन्सेक्ट्स मध्ये दिसते. फाईन. सो दिस इज व्हॉट अबाउट द न्यूरल सिस्टीम इन इन्व्हर्टिब्रेट्स, अँड दिस इज व्हॉट समव्हॉट अबाउट द इंट्रोडक्शन ऑफ न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. ठीक आहे बेटा, न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. आता याच्यामध्ये ह्या न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन मध्ये आता आपल्याला शिकायचं बेटा ह्यूमन न्यूरल सिस्टम. ह्यूमन न्यूरल सिस्टम. आता ह्या ह्यूमन न्यूरल सिस्टमचा जर तुम्ही विचार केला, ह्यूमन न्यूरल सिस्टमचा जर तुम्ही विचार केला तर या ह्यूमन न्यूरल सिस्टम मध्ये बेसिकली दोन सिस्टम्स येतात बेटा. एक ज्याला तुम्ही म्हणता सेंट्रल न्यूरल सिस्टम, सेंट्रल न्यूरल सिस्टम, आणि दुसरी एक सिस्टम असते बेटा पेरिफेरल न्यूरल सिस्टम. पेरिफेरल न्यूरल सिस्टम. सो सेंट्रल न्यूरल सिस्टम अँड पेरिफेरल न्यूरल सिस्टम अशा दोन न्यूरल सिस्टम्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. सेंट्रल न्यूरल सिस्टम मध्ये तुम्हाला माहिती आहे बेटा कोण येतं? सेंट्रल न्यूरल सिस्टम कंप्राइजेस, बोला यस करेक्ट, ब्रेन अँड स्पायनल कॉर्ड. सेंट्रल न्यूरल सिस्टम मध्ये काय येतं बेटा? ब्रेन अँड स्पायनल कॉर्ड. आता पेरिफेरल न्यूरल सिस्टमचा विचार केला तर पेरिफेरल न्यूरल सिस्टम मध्ये दोन सिस्टम येतात बेटा. एक ज्याला तुम्ही म्हणता सोमॅटिक न्यूरल सिस्टम, सोमॅटिक न्यूरल सिस्टम, आणि दुसरा आहे रे बेटा, दुसरा आहे ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम. ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम. सो सोमॅटिक न्यूरल सिस्टम अँड ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम अशा दोन प्रकारच्या सिस्टम्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत बेटा. ठीक आहे, तर हे ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड आपण डिटेल मध्ये नंतर बघणार आहे. ठीक आहे, सोमॅटिक न्यूरल सिस्टम. नाव सोमॅटिक न्यूरल सिस्टम कंप्राइजेस न्यूरॉन्स. ठीक आहे, पेरिफेरल न्यूरल सिस्टम बेटा, पेरिफेरल तुम्हाला माहिती आहे पेरिफेरल न्यूरल सिस्टम इट कंप्राइजेस व्हॉट? इट कंप्राइजेस ऑल nerves of the body, all nerves of the body which is associated with the CNS. PNS, peripheral neural system, simply it is called as PNS, peripheral neural system, and this is called as CNS, central neural system. So peripheral neural system, it comprises all nerves of our body which are associated with CNS, आणि peripheral neural system मध्ये पहिले तर बेटा सोमॅटिक न्यूरल सिस्टम. सो सोमॅटिक न्यूरल सिस्टम इट कंप्राइजेस नर्व्स which relay the impulse from CNS to skeletal muscles. CNS to skeletal muscles. CNS to skeletal muscles. It relay the impulse from CNS to skeletal muscles. And autonomous neural system, it relay the impulse from CNS to smooth muscles and involuntary organs. Smooth muscles and involuntary organs. So peripheral neural system comprises two neural systems: the somatic neural system which relay the impulse from CNS to skeletal muscles, and the autonomous neural system which relay the impulse from
CNS to smooth muscles and involuntary muscles. स्मूथ मसल्स किंवा इनव्हॉल्युंटरी मसल्स. आता अजून एक सिस्टम तुमच्या एनसीईआरटी मध्ये दिलेली बेटा, विसरल न्यूरल सिस्टम. विसरल न्यूरल सिस्टम. ठीक है बेटा. विसरल न्यूरल सिस्टम इट कंप्राइजेस ऑल द गैंग्लिया, नर्व, प्लॅक्सेस. बेटा एक शब्द येतो बेटा, प्लॅक्सेस. प्लक्सेस मीन्स नेटवर्क ऑफ नर्व्स. नर्वच्या नेटवर्कला प्लक्सेस आपण म्हणतो. सो विसरल न्यूरल सिस्टम इज अगेन अ पार्ट ऑफ ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम which comprises, or it is a part of peripheral neural system which comprises nerves that relay the impulse from CNS to viscera and from viscera to CNS, which relay the impulse from CNS to viscera and from viscera to CNS. ठीक आहे बेटा. तर हे एक विसरल न्यूरल सिस्टम लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे. ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम मध्ये दोन पार्ट आहेत बेटा ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम मध्ये. एक ज्याला तुम्ही म्हणता सिम्पथेटिक न्यूरल सिस्टम, सिम्पथेटिक न्यूरल सिस्टम, आणि दुसरा आहे बेटा पॅरासिम्पथेटिक न्यूरल सिस्टम. सिम्पथेटिक न्यूरल सिस्टम आणि दुसरा आहे पॅरासिम्पथेटिक न्यूरल सिस्टम. अशा दोन सिस्टम्स आहेत, सिम्पथेटिक न्यूरल सिस्टम अँड पॅरासिम्पथेटिक न्यूरल सिस्टम. ठीक आहे. सिम्पथेटिक काय करतं, पॅरासिम्पथेटिक काय करतं हे आपल्याला नंतर बघायचं आहे. ठीक आहे. सिम्पथेटिक आणि पॅरासिम्पथेटिक शॉर्ट मध्ये सांगतो. सिम्पथेटिक पॅरासिम्पथेटिक दोघांचं फंक्शन कसं असतं बेटा, कॉम्प्लिमेंटरी अँटागोनिस्टिक फंक्शन असतं. कसं असतं बेटा, अँटागोनिस्टिक फंक्शन असतं. ठीक आहे. जसं की फॉर एन एक्झाम्पल एक सिस्टम जर तुम्ही बघितले, जसं की एक उदाहरण सांगतो तुम्हाला, एक हार्टबीट वाढवणार, एक हार्टबीट कमी करणार, एक डायजेस्टिव्ह सिक्रिशन कमी करणार, हे डायजेस्टिव्ह सिक्रिशन वाढवणार. ठीक आहे ना. सो सिम्पथेटिक न्यूरल सिस्टम आणि पॅरासिम्पथेटिक न्यूरल सिस्टम चं फंक्शन कसं असतं बेटा, अँटागोनिस्टिक फंक्शन असतो. ठीक आहे. तो दॅट इज अ पार्ट ऑफ युअर ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम. सो ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम इट रिले द इम्पल्स फ्रॉम CNS टू स्मूथ मसल्स ऑर इनव्हॉल्युंटरी मसल्स. ठीक आहे. सो ऑटो मीन्स सेल्फ, नॉमस आपले आपण काम करत असतो, ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम. फाईन. आता लक्ष द्या, हे झालं तुमचं पूर्ण डिव्हिजन. काय झालं बेटा, हे पूर्ण तुमचं डिव्हिजन. आता याच्यामध्ये ह्या डिव्हिजन मध्ये अजून एक पॉइंट जे तुमच्या एनसीईआरटी मध्ये मेन्शन केलेला आहे ते म्हणजे ऍफरंट अँड इफरंट नर्व फायबर्स. ऍफरंट अँड इफरंट नर्व फायबर्स लक्षात ठेवायचं बेटा. ऍफरंट म्हणजे आने वाली, येणारी. ठीक आहे ना. ऍफरंट म्हणजे इम्पल्स घेऊन येते, ऍफरंट. आणि म्हणजे सीएनएस कडे, म्हणजे रिसेप्टर कडून सीएनएस कडे इम्पल्स घेऊन येते ऍफरंट, आणि सीएनएस कडून इम्पल्स घेऊन रिस्पॉन्स घेऊन जाण्याचं काम कोण करतं, इफरंट. ऍफरंट घेऊन येतं, इफरंट घेऊन जातं. सो ऍफरंट अँड इफरंट नर्व फायबर्स हे सुद्धा तुमच्या एनसीईआरटी मध्ये मेन्शन केलेले बेटा, ऍफरंट अँड इफरंट नर्व फायबर्स. ठीक आहे. सो दिस इज व्हॉट द क्लासिफिकेशन विच इज गिवन इन युअर एनसीईआरटी बुक. इट इज अ व्हेरी व्हेरी सिंपल पार्ट. सिंपल, तुम्हाला साधा क्वेश्चन आला तर विचारला जाऊ शकतो. एकदम सिंपल पार्ट आहे. सेंट्रल न्यूरल सिस्टम, पेरिफेरल न्यूरल सिस्टम कंप्राइजेस दिस पार्ट एंड ऑल दैट, है ना. एकदम सोपा पार्ट है बेटा. नाउ you know that the structural and functional unit of our neural system is a neuron, है ना. न्यूरॉन इज द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ अवर न्यूरल सिस्टम. आपल्या न्यूरल सिस्टमचा स्ट्रक्चरल आणि फंक्शनल युनिट काय रे बेटा, न्यूरॉन. ठीक आहे. मग आता हे जे न्यूरॉन्स आहेत, त्या न्यूरॉन्स बद्दल तुमच्या एनसीईआरटी मध्ये सांगितलेलं आहे बेटा की न्यूरॉन्स इट डिटेक्ट, ठीक आहे ना, रिसीव, डिटेक्ट अँड ट्रान्समिट द इम्पल्स. न्यूरॉन्स बद्दल काय सांगितलं, न्यूरॉन्स तुम्हाला माहिती आहे, न्यूरॉन्स आर द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ अवर न्यूरल सिस्टम. आपल्या न्यूरल सिस्टमचा स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट काय म्हणतो बेटा, आपण कोणाला म्हणतो बेटा, न्यूरॉन. ठीक आहे. देर आर मिलियन्स ऑफ न्यूरॉन्स इन अवर न्यूरल सिस्टम. आपल्या न्यूरल सिस्टम मध्ये मिलियन्स ऑफ न्यूरॉन्स आहेत. ठीक आहे. दे डिटेक्ट, रिसीव अँड ट्रान्समिट द स्टिम्युलस और वी कॅन से इम्पल्स. फाईन. सो न्यूरॉन्स. आता या न्यूरॉनचं जर तुम्ही बघितलं तर न्यूरॉन मध्ये बेसिकली न्यूरॉन मध्ये 3 पार्ट असतात बेटा. एकदम सोपा पार्ट आहे. तुम्ही 10वी पासून शिकत आलेले आहेत, 9वी 10वी पासून शिकत आलेले आहेत. तर न्यूरॉन्स मध्ये आपण काय म्हणतो बेटा, न्यूरॉन्स मध्ये एक पार्ट असतो ज्याला तुम्ही म्हणता सायटॉन. ठीक आहे. तर हा झाला बेटा तुमचा सायटॉन. ठीक आहे. हे सायटॉन, या सायटॉन मध्ये न्यूक्लियस असतं. दुसरा पार्ट असतो बेटा लाईक दिस इज कॉल्ड ॲज डेंड्राइट्स. काय म्हणतो बेटा आपण त्याला, डेंड्राइट्स, विच रिसिव्ह द इम्पल्स. जे काय करतात, स्टिम्युलस किंवा इम्पल्सला काय करतात बेटा, रिसीव्ह करतात. ठीक आहे. सो दिस इज द न्यूक्लियस. दिस पार्ट इज कॉल्ड ॲज एक्झॉन. याला काय म्हणतात बेटा, एक्झॉन. ठीक आहे. दिस इज कॉल्ड ॲज डेंड्राइट्स. दिस इज कॉल्ड ॲज डेंड्राइट्स. दिस इज द एक्झॉन अँड दिस पार्ट इज कॉल्ड ॲज सायटॉन. याला तुम्ही सायटॉन म्हणता बेटा. सायटॉन इट इज ऑल्सो कॉल्ड द पेरिकॅरियॉन. कॅरियॉन म्हणजे न्यूक्लियस, न्यूक्लियसच्या सराउंडिंगला म्हणून पेरिकॅरियॉन, और इट इज कॉल्ड ॲज सायटॉन. ठीक आहे. दुसरं, और इट इज कॉल्ड एज अ सेल बॉडी. ठीक आहे. हे एक्झॉन आहे बेटा. ह्या एक्झॉन मध्ये जे फ्लुइड असतं बेटा, एक्झॉन मध्ये जे फ्लुइड असतं त्याला तुम्ही म्हणता
एक्झोप्लाझम. काय म्हणतात बेटा? एक्झोप्लाझम. आणि या एक्झॉनची ही जी मेम्ब्रेन असते, ह्या मेम्ब्रेनला म्हणतात बेटा एक्झोलेम्मा. काय म्हणतात बेटा? एक्झोलेम्मा. एक्झॉनच्या मेम्ब्रेनला आपण काय म्हणतो बेटा? एक्झोलेम्मा. ठीक आहे बेटा. आता या ठिकाणी डेंड्राइट्सचं काम काय? स्टिम्युलसला रिसीव्ह करायचं. बेटा सायटॉन, बेटा लक्षात ठेवायची एक गोष्ट, सायटॉन ऑफ न्यूरॉन इट कंप्राइजेस ऑल सेल ऑर्गॅनेल्स. ठीक आहे बेटा, काय सांगितलं परत नीट लक्ष द्या. सायटॉन ऑफ न्यूरॉन इट कंप्राइजेस ऑल सेल ऑर्गॅनेल्स एक्सेप्ट सेंट्रिओल्स. एक्सेप्ट सेंट्रिओल्स. त्यांच्यामध्ये बेटा सेंट्रिओल्स नसतं. दे आर हॅव्हिंग ऑल सेल ऑर्गॅनेल्स. सायटॉन जो असतो न्यूक्लियस न्यूरॉनचा, त्याच्यामध्ये सगळे सेल ऑर्गॅनेल्स असतात एक्सेप्ट सेंट्रिओल्स. ठीक आहे. यांच्यामध्ये ह्या सायटॉन मध्ये बेटा सायटॉन अँड डेंड्राइट्स, सायटॉन अँड डेंड्राइट्स दे आर आल्सो हॅव्हिंग निझल्स ग्रॅन्युल्स. त्यांच्यामध्ये काय असतात बेटा? निझल्स ग्रॅन्युल्स. ठीक आहे ना, विच फंक्शन ऍज अ साइट फॉर प्रोटीन का सिंथेसिस. निझल ग्रॅन्युल्स. ठीक आहे. इट इज प्रेझेंट इन सायटॉन अँड डेंड्राइट्स. लक्षात ठेवायचं, निझल ग्रॅन्युल्स आर नॉट प्रेझेंट इन एक्झॉन. एक्झॉन मध्ये निझल ग्रॅन्युल्स नसतात. निझल ग्रॅन्युल्स कुठे प्रेझेंट असतात बेटा? सायटॉन आणि डेंड्राइट्स मध्ये. ठीक आहे बेटा. आता हे जे एक्झॉन आहे, हे एक्झॉनचं जे एंड असतं, ज्याला तुम्ही एक्झॉन टर्मिनल म्हणता, दिस इज कॉल्ड द एक्झॉन टर्मिनल. हे एक्झॉन टर्मिनल एंड्स इन अ स्ट्रक्चर अँड दॅट स्ट्रक्चर इज कॉल्ड ॲज सिनॅप्टिक नॉब. याला आपण म्हणतो बेटा सिनॅप्टिक नॉब. ठीक आहे. याला काय म्हणतो बेटा आपण? सिनॅप्टिक नॉब. नाउ दिस सिनॅप्टिक नॉब इट इज हॅव्हिंग अ न्यूरो ट्रान्समिटर्स. ह्यांच्यामध्ये काय असतात बेटा? न्यूरो ट्रान्समिटर्स. व्हॉट इज द फंक्शन ऑफ दिस न्यूरो ट्रान्समिटर्स? न्यूरो ट्रान्समिटर्सचं फंक्शन काय बेटा? न्यूरो ट्रान्समिटर्सचं फंक्शन आहे इम्पल्सचं ट्रान्समिशन करणे फ्रॉम वन न्यूरॉन टू अनदर न्यूरॉन. एका न्यूरॉन पासून दुसऱ्या न्यूरॉनकडे इम्पल्सचं काय करणे बेटा? ट्रान्समिशन करणे. बेटा इकडे जर इम्पल्स चाललाय तर त्याला आपण काय म्हणतो? एकाच न्यूरॉन मधून कंडक्शन. याला काय म्हणायचं? कंडक्शन. आणि इथून जेव्हा पुढच्या न्यूरॉनकडे जातात त्याला आपण काय म्हणतो बेटा? ट्रान्समिशन म्हणतो. काय म्हणतो बेटा आपण त्याला? ट्रान्समिशन. सो यहाँ से आपण ट्रान्समिशन करण्यासाठी कोण काम करतात बेटा? न्यूरो ट्रान्समिटर्स. काही स्टिम्युलेटरी असतील, काही इनिबिटरी असतील न्यूरो ट्रान्समिटर्स. सो दीज न्यूरो ट्रान्समिटर्स दे आर प्रेझेंट इन दिस सिनॅप्टिक नॉब. ह्या सिनॅप्टिक नॉब मध्ये ते न्यूरो ट्रान्समिटर्स प्रेझेंट असतात बेटा. ठीक आहे. आता अजून एक महत्वाचा पॉइंट. आता तुमच्या एनसीईआरटी मध्ये जे न्यूरॉन दाखवलाय बेटा, तो न्यूरॉन मायलिनेटेड दाखवलाय. कसं दाखवलं बेटा? न्यूरॉन मायलिनेटेड न्यूरॉन दाखवलाय. ठीक आहे. आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं जे डॉट दाखवलंय ते त्या मायलिनेटेड मायलिन शीट बनवणारे जे सेल्स असतात, श्वान सेल्स, ते न्यूक्लियस आहे. ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची बेटा, हे जी मायलिन शीट आहे, ही मायलिन शीट ह्या एक्झोप्लाझम एक्झॉन जे आहे ना त्याला कव्हर केलेलं असतं मायलिन शीटने. आणि मायलिन शीट बनवण्याचं काम करत असतं बेटा. सो दिस इज द मायलिन शीट. आणि जर न्यूरॉन मध्ये अशा पद्धतीची मायलिन शीट असेल तर आपण त्याला मायलिनेटेड न्यूरॉन म्हणतो. आपण त्याला काय म्हणतो रे बेटा? मायलिनेटेड न्यूरॉन. अँड दिस मायलिन शीट त्या न्यूरॉनच्या सराउंडिंगला हे मायलिन शीट बनवण्याचं काम कोण करतं रे बेटा? श्वान सेल्स करतात. कोण करतात रे बेटा? श्वान सेल्स. कुठे? श्वान सेल्स. बेटा एक महत्वाचा पॉइंट परत एकदा सांगतो, महत्वाचा पॉइंट. श्वान सेल्स मायलिन शीट बनवण्याचं काम पीएनएस मध्ये करतात. कुठे करतात रे बेटा? पीएनएस मध्ये करतात. पण महत्वाचा नोट पॉइंट लिहून घ्या. श्वान सेल्स मायलिन शीट बनवण्याचं काम हे पीएनएस मध्ये करतात, पण श्वान सेल्स हे सीएनएस मध्ये नसतात. श्वान सेल्स आर नॉट प्रेझेंट इन सीएनएस. मग सीएनएस मध्ये मायलिन शीट बनवण्याचं काम कोण करतं? ओलिगोडेंड्रोसाइट्स. सो ओलिगोडेंड्रोसाइट्स दीज आर द सपोर्टिंग सेल्स. बेटा ओलिगोडेंड्रोसाइट, श्वान सेल्स, अजून सेल्स आहेत मायक्रोग्लियल सेल्स, ऍस्ट्रोसाइट्स फॉर्म ब्लड ब्रेन बॅरियर. मायक्रोग्लियल सेल्स फॅगोसाइटोटिक करतात. मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील ब्रेन मध्ये तर ते मारून टाकतात. ठीक आहे. तर मायक्रोग्लियल सेल्स, ऍस्ट्रोसाइट्स, ओलिगोडेंड्रोसाइट, श्वान सेल्स हे सगळे कसले सेल्स आहेत? सपोर्टिंग सेल्स आहेत. कसले सेल्स आहेत बेटा? हे सपोर्टिंग सेल्स आहेत. म्हणजे हे फक्त न्यूरल सिस्टीम मध्ये असलेले जे न्यूरॉन्स काम करतात इम्पल्सचं कंडक्शन, त्याला हे काय करतात बेटा? सपोर्ट करतात. मग श्वान सेल्स आणि ऑलिगोडेंड्रोसाइट्सला तुम्ही सपोर्टिंग सेल्स का म्हणालात? कारण ते काम करायलेत. काय काम करायलेत? मायलिन शीट बनवायलेत. काय बनवायलेत बेटा? मायलिन शीट. तर मायलिन शीट बनवण्याचं काम पीएनएस मध्ये कोण करतं बेटा? श्वान सेल करतं. पण मायलिन शीट बनवण्याचं काम सीएनएस मध्ये कोण करतं? सेंट्रल न्यूरल सिस्टीम मध्ये ऑलिगोडेंड्रोसाइट्स. कोण करतं बेटा? ऑलिगोडेंड्रोसाइट्स. ही गोष्ट लक्षात ठेवायची, महत्वाचा पॉइंट आहे. ठीक आहे बेटा. तर
मग या ठिकाणी तुम्हाला जे तुमच्या एनसीईआरटी मध्ये जी डायग्राम दिलेली आहे न्यूरॉनची, तर त्या ठिकाणी बरेच विद्यार्थी म्हणतात सर डॉट काय, हे डॉट म्हणजे त्याचा न्यूक्लियस आहे बेटा, श्वान सेलचं न्यूक्लियस आहे. ठीक आहे बेटा. तर अशी कव्हरिंग असते. आता तुम्ही म्हणतात की सर हे मायलिन शीट कशासाठी असतं बेटा, मायलिन शीट असल्यामुळे, मायलिन शीट असल्यामुळे इम्पल्सचं कंडक्शन फास्ट होत असतं बेटा. मायलिन शीट असल्यामुळे इम्पल्सचं कंडक्शन कसं होतं, फास्ट होतं. आणि ज्या ठिकाणी मायलिन शीट नाहीये, हे बघा हा जो गॅप आहे, जिथं मायलिन शीट नाहीये, ह्या गॅपला तुम्ही म्हणता बेटा नोड ऑफ रॅनवियर. काय म्हणता बेटा, नोड ऑफ रॅनवियर. इसको आप लोग बोलते हो बेटा नोड ऑफ रॅनवियर. त्या गॅपला तुम्ही म्हणता नोड ऑफ रॅनवियर. ठीक आहे बेटा, फाइन. सो दिस इज व्हॉट द स्ट्रक्चर ऑफ न्यूरॉन विच इज गिवन इन युअर एनसीईआरटी बुक. नाव व्हॉट आर द टाइप्स ऑफ न्यूरॉन. न्यूरॉनचे काही टाइप्स सांगितलेत बेटा. बेटा असं नसतं की सगळेच मायलिनेटेड, अनमायलिनेटेड न्यूरॉन्स पण असतात ज्याच्यामध्ये ही मायलिन शीट नसते. अनमायलिनेटेड न्यूरॉन्स आर फाउंड इन सोमॅटिक न्यूरल सिस्टम अँड ऑटोनॉमस न्यूरल सिस्टम. ठीक आहे. तर ह्या ठिकाणी हे जे मायलिन शीट आहे, मायलिनेटेड न्यूरॉन, त्याचं स्ट्रक्चर आपण बघितलं बेटा. तुम्हाला कॉम्पोनंट, त्याचे पार्ट्स वगैरे सगळे समजून सांगितले. एक पॉईंट लक्षात ठेवायचं, काय सांगितलं बेटा, सायटॉन मध्ये सायटॉन कंप्राइजेस ऑल सेल ऑर्गॅनेल्स एक्सेप्ट सेंट्रिओल्स. दॅट्स वाय न्यूरॉन नेव्हर डिवाइड. न्यूरॉन डिवाइड होत नाहीत कारण त्यांच्यामध्ये काय नसतो बेटा, सेंट्रिओल नसतो. नाव टाइप्स ऑफ न्यूरॉन. टाइप्स ऑफ न्यूरॉन्स. सो न्यूरॉन्स आर ऑफ डिफरंट टाइप्स अकॉर्डिंग टू बेटा. कधी पण लक्षात ठेवायचं, कधी पण आपण जेव्हा टाइप्स म्हणतो, तेव्हा टाइप्स म्हणत असताना आपण काहीतरी बेस ठेवत असतो. टाइप्स मध्ये आपण काहीतरी काय ठेवतो बेटा, बेस ठेवतो. मग या ठिकाणी आपण बेस काय ठेवलं बेटा, नंबर ऑफ डेंड्राइट्स अँड एक्झॉन्स. ठीक आहे, नंबर ऑफ डेंड्राइट्स अँड एक्झॉन्स. तर एखाद्या न्यूरॉन मध्ये किती डेंड्राइट्स आहेत किंवा किती एक्झॉन्स आहेत, त्या बेसिसवर आपण त्याचे काय सांगतो बेटा, टाइप सांगत असतो. जसं की फॉर एन एक्झाम्पल, आता समजा हे एक सायटॉन आहे आणि हा एक एक्झॉन आहे. सो दिस इज द एक्झॉन. ठीक आहे. सो वन एक्झॉन एकच एक्झॉन आहे बेटा आणि एक सायटॉन. दिस इज व्हॉट द सायटॉन अँड दिस इज द एक्झॉन. ठीक आहे. तर एक ओनली वन एक्झॉन. डेंड्राइट्स नाहीयेत बेटा याला. हे सायटॉन आहे ना, एक्झॉन आहे, डेंड्राइट्स नाहीयेत. आपण हे टाइप्स कशाच्या बेसिसवर बदलले, ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ डेंड्राइट्स अँड एक्झॉन्स. तर याच्याकडे डेंड्राइट्स नाहीयेत, फक्त एक एक्झॉन आहे. अशा पद्धती, आणि एक एक्झॉन आहे म्हणजे एकच पोल आहे, ओनली वन पोल. सो सच टाइप ऑफ न्यूरॉन इज कॉल्ड ॲज युनिपोलार न्यूरॉन. काय म्हणतो बेटा आपण त्याला, युनिपोलार न्यूरॉन. सच न्यूरॉन्स आर प्रेझेंट इन एम्ब्रियॉनिक स्टेज. सच न्यूरॉन्स आर प्रेझेंट इन एम्ब्रियॉनिक स्टेज. सेकंड इज, हे बघा बेटा, हे एक सायटॉन आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला डेंड्राइट्स दिसतील. सो दीज आर द डेंड्राइट्स लाईक दिस अँड दिस इज द एक्झॉन. ठीक आहे, दिस इज द एक्झॉन. ठीक आहे. मग ह्या ठिकाणी तुम्हाला हे डेंड्राइट्स आहेत, आणि हे एक्झॉन आहे. म्हणजे एक डेंड्राइट आणि एक एक्झॉन. वन डेंड्राइट अँड वन एक्झॉन. सच टाइप ऑफ, आता या ठिकाणी तुम्हाला दोन पोल दिसतात, एक डेंड्राइटचा पोल, एक्झॉनचा पोल. सो सच टाइप ऑफ न्यूरॉन इज कॉल्ड ॲज बायपोलार न्यूरॉन. याला काय म्हणतो बेटा आपण त्याला, बायपोलार न्यूरॉन. सो दीज न्यूरॉन्स आर प्रेझेंट इन रेटिना ऑफ आय. हे दोन पॉइंट महत्वाचे तुमच्या एनसीईआरटी मध्ये मेन्शन केले बेटा. द युनिपोलार न्यूरॉन is present in embryonic stage. It is present in embryonic stage, unipolar neuron, and the bipolar neuron is present in retina of eye. आपण जेव्हा आयचं स्ट्रक्चर शिकणार आहेत नेक्स्ट लेक्चर मध्ये, त्यावेळेस तुम्हाला मी हे सांगतो, रेटिना ऑफ आय मध्ये बायपोलार न्यूरॉन्स असतात. रेटिना ऑफ आय मध्ये बायपोलार न्यूरॉन्स असतात. ठीक आहे बेटा. आता युनिपोलार न्यूरॉन प्रेझेंट इन द एम्ब्रियॉनिक स्टेज, बायपोलार न्यूरॉन विच इज प्रेझेंट इन द रेटिना ऑफ आय. आणि तिसरं जे टाइप दिलं बेटा, दिस इज द मल्टीपोलार न्यूरॉन. दिस इज द मल्टीपोलार न्यूरॉन विच इज हॅव्हिंग वन एक्झॉन अँड मेनी डेंड्राइट्स. बेटा काय सांगितलं इथं, लक्ष द्या, वन एक्झॉन अँड मेनी डेंड्राइट्स. एक एक्झॉन आहे आणि खूप सारे डेंड्राइट्स आहेत. वन एक्झॉन अँड मेनी डेंड्राइट्स. बेटा वन एक्झॉन, ओनली वन एक्झॉन, नो डेंड्राइट्स, युनिपोलार. वन एक्झॉन, वन डेंड्राइट, बायपोलार. अँड वन एक्झॉन अँड मेनी डेंड्राइट्स. So that is called as multipolar. काय म्हणतो बेटा आपण त्याला, मल्टीपोलार. तर ऍक्च्युली अपोलार, स्युडो युनिपोलार असे पण न्यूरॉन्सचे टाइप्स असतात, पण ते तुमच्या एनसीईआरटी मध्ये मेन्शन केलेले नाहीयेत. परत एकदा सांगतो, तुमच्या एनसीईआरटी मध्ये 3च न्यूरॉन मेन्शन केलेत बेटा. एक युनिपोलार न्यूरॉन, बायपोलार न्यूरॉन अँड मल्टीपोलार न्यूरॉन. तर युनिपोलार न्यूरॉन मध्ये आपण काय म्हणतो बेटा, इट इज हॅव्हिंग वन एक्झॉन. बायपोलार मध्ये वन एक्झॉन, वन डेंड्राइट. मल्टीपोलार मध्ये वन एक्झॉन अँड मेनी डेंड्राइट्स. ठीक आहे बेटा. तर मला सांगा, ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला कॉमन गोष्ट काय दिसते? आपल्याला कॉमन गोष्ट काय दिसते बेटा, की सगळ्यांमध्ये एक एक्झॉन आहे. व्हॉट इज द कॉमन थिंग बिटवीन दीज न्यूरॉन्स? ऑल दीज आर हॅव्हिंग ओनली वन एक्झॉन. प्रत्येकामध्ये एक एक्झॉन आहे.
हे कॉमन आहे सगळ्यामध्ये, ठीक आहे. आणि हे कुठं प्रेझेंट असतात हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. फाईन. सो दिस इज व्हॉट द टाइप्स ऑफ न्यूरॉन. नाउ लेट अस स्टार्ट विथ अ व्हेरी the student believe that this is a very difficult part, but it is not. It is very simple part. That is what generation and conduction of action potential. विद्यार्थ्यांना हे आवड का वाटतं मला माहित नाही. एकदम सोपा पार्ट आहे बेटा, व्यवस्थित समजून घ्यायचा आपल्याला. सिंपल ह्याच्यामध्ये आपण शिकणार आहेत है ना. जनरेशन अँड कंडक्शन ऑफ ऍक्शन पोटेन्शियल. ऍक्शन पोटेन्शियलचं जनरेशन आणि मग त्याचं कंडक्शन कसं होतं, ठीक आहे. बरेच विद्यार्थ्यांना हे प्रॉब्लेम, ह्याच्याबद्दल थोडासा प्रॉब्लेम असतो, ठीक आहे. ह्यांना काय करायचं बेटा, व्हिडिओ बघत असताना बेटा लक्षात ठेवायचं, व्हिडिओ बघत असताना एनसीआरटी सोबत ठेवायची, एनसीआरटी ला फॉलो करायचं, ठीक आहे. आणि कारण का तर एवढा मोठा टॉपिक आहे, फक्त 3च लेक्चर्स आहेत, त्याच्यामुळे फक्त एनसीआरटी तुम्हाला सांगतोय मी पूर्ण. काय सांगतोय बेटा पूर्ण तुम्हाला, एनसीआरटी सांगतोय. त्याच्यामुळे हे वाचत असताना किंवा व्हिडिओ बघत असताना एनसीआरटी सोबत ठेवायची आहे, ठीक आहे. फाईन. Now, let us start with the very important point, that is what the generation and conduction of action potential. Generation and conduction of action potential. Generation and conduction of action potential. ठीक आहे बेटा. आता ऍक्शन पोटेन्शियल जनरेट कसं होतं आणि मग त्याचं कंडक्शन कसं होतं बेटा, लक्षात ठेवायचं, लक्ष द्यायचं बेटा. सर्व विद्यार्थी लक्ष देतील, व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित समजून घ्या बेटा. बेटा कसं असतं माहितीये का, आता समजा हा तुमचा एक्झोलेमा. दिस इज व्हॉट द एक्झॉन. त्या एक्झॉनची आपण मेम्ब्रेन काढली आहे बेटा, त्याला तुम्ही काय म्हणता बेटा, एक्झोलेमा. सो दिस इज द एक्झोलेमा. आता कसं असतं बेटा, ह्या ठिकाणी जे फ्लुइड आहे मध्ये त्याला आपण म्हणतो इंट्रासेल्युलर फ्लुइड अँड दिस इज द एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड. माहिती आहे सगळ्यांना, दिस इज द इंट्रासेल्युलर फ्लुइड अँड दिस इज द एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड. ओके. आता हा जो न्यूरॉन आहे किंवा हे जे एक्झॉन आहे हे कुठलं इम्पल्स कॅरी करत नाही आहे ना. म्हणजे हा जो न्यूरॉन आहे बेटा हा कुठल्या स्टेजला आहे, रेस्टिंग स्टेजला आहे. कुठल्या स्टेजला आहे बेटा, रेस्टिंग स्टेज, और वी कॅन से रेस्टिंग स्टेट ला आहे. मग रेस्टिंग स्टेजला किंवा रेस्टिंग स्टेटला बेटा 2-3 महत्वाचे पॉइंट्स एनसीआरटी मध्ये मेन्शन केलेत बेटा. 2-3 महत्वाचे पॉइंट एनसीआरटी मध्ये मेन्शन केलेत, लक्षात ठेवायचं. रेस्टिंग स्टेजला किंवा रेस्टिंग स्टेटला हा न्यूरॉन कसा असतो रे बेटा, हा न्यूरॉन असतो पोलराइज्ड. कसा असतो रे बेटा, पोलराइज्ड. हा न्यूरॉन पोलराइज्ड का आहे, तर न्यूरॉन पोलराइज काय आहे बेटा, तर रेस्टिंग स्टेजला द मेम्ब्रेन ऑफ दिस एक्झॉन दॅट इज कॉल्ड एज एक्झोप्लाझम, इट इज परमिएबल टू पोटॅशियम. It is permeable to potassium and it is impermeable to sodium. It is permeable to potassium and impermeable to sodium. बेटा रेस्टिंग स्टेजला न्यूरॉनच्या एक्झोप्लाझम मध्ये पोटॅशियमचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतो. इंट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये पोटॅशियमचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे आणि एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये सोडियमचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये, ठीक आहे. आता रेस्टिंग स्टेजला काय होत असतं बेटा, रेस्टिंग स्टेजला बाहेर असतं पॉझिटिव्ह चार्ज आणि आतमध्ये असतं निगेटिव्ह चार्ज. तुमच्या एनसीआरटी मध्ये इथं पॉइंट त्यांनी ए दिलाय, इथं पॉइंट त्यांनी बी दिलाय. मुद्दामून पूर्ण एनसीआरटी मध्ये जसं दिलंय तसंच सांगतोय बेटा, म्हणजे तुम्हाला एनसीआरटी वाचत असताना सोपं जाईल, ठीक आहे. तर या ठिकाणी पॉइंट ए दिलाय, या ठिकाणी पॉइंट काय दिलाय बेटा, बी दिलाय है ना. इंट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये पोटॅशियमचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये सोडियमचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. दुसरा एक पॉइंट एनसीआरटी मध्ये काय सांगितलंय की ड्यूरिंग रेस्टिंग स्टेज द मेम्ब्रेन इज मोर परमिएबल टू पोटॅशियम. द मेम्ब्रेन इज मोर परमिएबल टू पोटॅशियम बट इट इज इम्परमिएबल टू सोडियम. ठीक आहे, सोडियम साठी ते इम्परमिएबल असतं. दुसरं तुमच्या इंट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये काही निगेटिव्हली चार्ज प्रोटीन्स असतात बेटा. इंट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये काय असतात बेटा, निगेटिव्हली चार्ज प्रोटीन्स. सो बिकॉज ऑफ दीज कंडिशन्स और बिकॉज ऑफ दीज थिंग्स ॲट रेस्टिंग स्टेज इंट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये कसलं चार्ज आहे, निगेटिव्ह चार्ज, आणि एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये कसलं चार्ज आहे बेटा, पॉझिटिव्ह चार्ज. एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये चार्ज काय, पॉझिटिव्ह, आणि इंट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये चार्ज निगेटिव्ह. ह्याच्यामध्ये इंट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये काय निगेटिव्हली चार्ज प्रोटीन्स आहेत. At resting stage, it is more permeable to potassium. It is impermeable to sodium. All these factors are responsible for the polarized state of neuron at resting stage, which is negative in intracellular fluid and positive in the extracellular fluid. आता काय होतं बघा, लक्ष द्या. सध्या हे पोलराइज स्टेट मध्ये. आता काय होतं बेटा, तुम्ही याला पोलराइज स्टेट मध्ये हे जे अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल डिफरन्स असतं बेटा -70 मिलीव्होल्ट. अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल डिफरन्स किती आहे बेटा, -70 मिलीव्होल्ट. आता तुम्ही जेव्हा ह्याला स्टिम्युलस देता,
तुम्ही जेव्हा ह्याला स्टिम्युलस देता, स्टिम्युलस पण कसलं पाहिजे रे बेटा, महत्वाचं स्टिम्युलस कसलं पाहिजे रे बेटा, थ्रेशोल्ड स्टिम्युलस पाहिजे. कसलं स्टिम्युलस पाहिजे बेटा, थ्रेशोल्ड स्टिम्युलस. थ्रेशोल्ड स्टिम्युलस. थ्रेशोल्ड स्टिम्युलस म्हणजे मिनिमम स्टिम्युलस ज्याच्यामुळे काय जनरेट होतो, ऍक्शन पोटेन्शियल जनरेट होतो, त्याला थ्रेशोल्ड स्टिम्युलस म्हणतात. मग तुम्ही थ्रेशोल्ड स्टिम्युलस पेक्षा जर कमी स्टिम्युलस दिलं तर ऍक्शन पोटेन्शियल जनरेट होणार नाही. ठीक आहे बेटा. तर तुम्ही थ्रेशोल्ड स्टिम्युलस दिलं, थ्रेशोल्ड स्टिम्युलस दिल्यामुळे अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल किती झालं बेटा, समजा जवळपास -55 मिलीव्होल्ट. मग -55 मिलीव्होल्ट अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल चेंज झालं. मग अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल चेंज झाल्यामुळे व्होल्टेज गेटेड सोडियम चॅनल्स ओपन होतात. कसले चॅनल्स ओपन होतात बेटा, व्होल्टेज गेटेड सोडियम चॅनल्स. व्होल्टेज गेटेड सोडियम चॅनल्स काय होतात बेटा, ओपन होतात. बेटा व्होल्टेज गेटेड नाव काय बेटा, व्होल्टेज गेटेड. व्होल्टेज गेटेड मीन्स इट डिपेंड्स ऑन चेंज इन व्होल्टेज. द ओपनिंग अँड क्लोजिंग ऑफ दिस चॅनल, द ओपनिंग अँड क्लोजिंग ऑफ दिस चॅनल इज डिपेंड ऑन व्होल्टेज. ठीक आहे. मग या ठिकाणी व्होल्टेज चेंज झालं, व्होल्टेज चेंज झाल्यामुळे व्होल्टेज गेटेड सोडियम चॅनल्स ओपन होतात बेटा. बेटा आता व्होल्टेज गेटेड सोडियम चॅनल्स ओपन झाले. हे बघा, हे आहे तुमचा मेम्ब्रेन, हा आहे तुमचा मेम्ब्रेन. ह्या ठिकाणी बाहेर आहे पॉझिटिव्ह चार्ज, बरोबर आहे बेटा, बाहेर आहे पॉझिटिव्ह चार्ज, आतमध्ये आहे निगेटिव्ह चार्ज. इंट्रासेल्युलर फ्लुइड अँड एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड. आता इथं काय झालंय बेटा, हा पॉईंट तुमचा ए दिला एनसीईआरटी मध्ये, हा पॉईंट दिला तुमचा बी. ठीक आहे. मग आता तुम्ही काय केलं बेटा, या ठिकाणी थ्रेशोल्ड स्टिम्युलस दिले. थ्रेशोल्ड स्टिम्युलस दिल्यामुळे तुमचा व्होल्टेज चेंज झाल्यामुळे व्होल्टेज गेटेड सोडियम चॅनल्स ओपन होतात. आता व्होल्टेज गेटेड सोडियम चॅनल जर ओपन झाले तर दिले बेटा, तुमच्या एनसीईआरटीचं पुस्तक सोबत आहे तुमच्या, बरोबर आहे, एनसीईआरटीचं पुस्तक तुमच्या सोबत आहे. इथं बघा, लक्ष द्या, ह्या ठिकाणी व्होल्टेज गेटेड सोडियम चॅनल ओपन झाले. मग मला सांगा, सोडियमचं कॉन्सन्ट्रेशन बाहेर जास्त आहे, पोटॅशियमचं कॉन्सन्ट्रेशन आतमध्ये जास्त आहे. मग मला सांगा बेटा, आयन्स मूव्ह फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन, आयन्स मूव्ह फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. मग सोडियमचं काय होईल रे बेटा, याच्यामुळे ओपनिंग ऑफ सोडियम चॅनल्स ओपन झाल्यामुळे इथं काय होईल, मी काय लिहू इथं, इनफ्लक्स ऑफ सोडियम. काय होतं बेटा, इनफ्लक्स ऑफ सोडियम. सोडियमचं इनफ्लक्स होतं. हाय कॉन्सन्ट्रेशन कडून लो कॉन्सन्ट्रेशन कडे सोडियमची मुवमेंट होते. हाय कॉन्सन्ट्रेशन कडून लो कॉन्सन्ट्रेशन कडे काय होते बेटा, सोडियमची मुवमेंट होते. म्हणजे सोडियमचं काय होतं बेटा, इनफ्लक्स होतं. इनफ्लक्स मध्ये येतात सोडियम. आता मला सांगा बेटा, पॉझिटिव्हली चार्ज सोडियम जर मध्ये आले तर पॉइंट ए मध्ये काय होईल, पॉझिटिव्ह होईल. पॉइंट ए मध्ये काय होईल बेटा, पॉझिटिव्ह. तर ए जो पॉइंट आहे, सोडियमचं इन्फ्लक्स झालं, ठीक आहे, सोडियमचं इन्फ्लक्स झालं, आणि पॉइंट ए जो आहे तुमचा, हे हा ए आता मध्ये काय होईल, पॉझिटिव्ह, आणि बाहेर कंपॅरेटिव्हली काय म्हणतो बेटा, लक्षात घ्या, कंपॅरेटिव्हली बाहेर काय होईल, निगेटिव्ह. बी कसा आहे, बी आता पण मध्ये कसा आहे, निगेटिव्ह, आणि बी बाहेर कसा आहे, पॉझिटिव्ह, एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड मध्ये. ठीक आहे. तर म्हणजे आता इथं बघा, इथं पोलॅरिटी आहे, पोलराइज्ड आहे, पण पोलॅरिटी काय झाली, रिव्हर्स झाली. पोलॅरिटी काय झाली बेटा, रिव्हर्स झाली. याला तुम्ही म्हणता जनरेशन ऑफ ऍक्शन पोटेन्शियल. काय म्हणता बेटा याला तुम्ही, त्याला या पॉइंटला आता काय झालं, ऍक्शन पोटेन्शियल जनरेट झाला. ऍक्शन पोटेन्शियल काय झाला, जनरेट झाला. आणि म्हणून अक्रॉस द मेम्ब्रेन आता ह्या ठिकाणी अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल डिफरन्स किती झाला बेटा, +30 मिलीव्होल्ट. अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल डिफरन्स किती झाला आता, +30 मिलीव्होल्ट. मध्ये पॉझिटिव्ह बाहेर निगेटिव्ह. ठीक आहे, मध्ये पॉझिटिव्ह बाहेर निगेटिव्ह. बेटा परत एकदा, रेस्टिंग स्टेजला पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द मेम्ब्रेन -70 मिलीव्होल्ट. जेव्हा तुम्ही थ्रेशोल्ड स्टिम्युलस देता अक्रॉस द मेम्ब्रेन -55 मिलीव्होल्ट. आता जेव्हा सोडियमचं इन्फ्लक्स होतं त्यावेळेस अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल डिफरन्स आता किती झाला बेटा, +30 मिलीव्होल्ट. किती झाला बेटा, +30 मिलीव्होल्ट. आता लक्ष द्या, या ठिकाणी हे मध्ये पॉझिटिव्ह बाहेर निगेटिव्ह. आता हा मेम्ब्रेन पोलराइज्ड राहिला का, नाही. हा मेम्ब्रेन आता काय झाला बेटा, डिपोलराइज्ड. म्हणजे काय झालं, काय म्हणतो आपण त्याला, डिपोलरायझेशन म्हणतो. रेस्टिंग स्टेजला कसा होता बेटा, पोलराइज्ड होता, पण आता पोलराइज राहिला नाही. आता मध्ये पॉझिटिव्ह बाहेर निगेटिव्ह, म्हणजे आता तो काय झाला बेटा, डिपोलराइज्ड झाला. काय झाला बेटा, डिपोलराइज. परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. काय प्रश्न विचारण्याची शक्यता आहे, की डिपोलरायझेशन ऑफ मेम्ब्रेन इज ड्यू टू इन्फ्लक्स ऑफ सोडियम. इट इज ड्यू टू इन्फ्लक्स ऑफ सोडियम. सोडियमचा इन्फ्लक्स झाल्यामुळे मेम्ब्रेन काय होतो बेटा, डिपोलराइज्ड होत असतो. सोडियमचा इन्फ्लक्स झाल्यामुळे मेम्ब्रेन काय होतो, डिपोलराइज्ड. आणि अक्रॉस द मेम्ब्रेन आता पोटेन्शियल डिफरन्स किती राहिला, +30 मिलीव्होल्ट. किती राहिला बेटा, +30 मिलीव्होल्ट. चला आता पुढे. आता काय होतं, दिस पॉझिटिव्ह चार्ज इज अट्रॅक्टेड टुवर्ड दिस निगेटिव्ह चार्ज. This positive is attracted toward this negative and this positive is attracted toward this negative. So the current flow, इथे एक सर्किट तयार होतं बेटा, पॉझिटिव्ह निगेटिव्ह एक सर्किट तयार होतं. And the current flow from A to B inside, मधून करंट कुठं फ्लो व्हायला, A to B, आणि outside from B to A. From B to A. Now the impulse is transmitted from A to B.
इम्पल्स इज ट्रान्समिटेड फ्रॉम ए टू बी. आणि जेव्हा हा पॉझिटिव्ह चार्ज इथे अट्रॅक्ट होतो तेव्हा आता इथलं रिव्हर्स होईल, मध्ये पॉझिटिव्ह होईल, बाहेर निगेटिव्ह. नाउ विच इज अट्रॅक्टेड टुवर्ड्स द सी. ठीक आहे. आणि अशा पद्धतीचं इम्पल्सचं काय होतं बेटा, कंडक्शन होत असतं. इम्पल्सचं काय होतं अशा पद्धतीने, कंडक्शन. आता इथं व्होल्टेज चेंज झाला, इथं +30 झालं. आता +30 झाल्यामुळे नाव देर इज ओपनिंग ऑफ व्होल्टेज गेटेड पोटॅशियम चॅनल्स. व्होल्टेज गेटेड पोटॅशियम चॅनल्स आता काय होतील, ओपन होतील. ठीक आहे. बघा परत एकदा सांगतो. रेस्टिंग स्टेजला अक्रॉस द मेम्ब्रेन -70 होता. त्याच्यानंतर तुम्ही थ्रेशोल्ड स्टिम्युलस दिल्यामुळे मेम्ब्रेन पोटेन्शियल चेंज झालं. मेम्ब्रेन पोटेन्शियल चेंज झाल्यामुळे काय ओपन झालं, सोडियम चॅनल्स. सोडियमचा इन्फ्लक्स झालं. आता मेम्ब्रेन सोडियमचा इन्फ्लक्स झाल्यामुळे मेम्ब्रेन पोटेन्शियल परत चेंज झालं. किती झालं, +30 झाल्यामुळे आता काय ओपन झाले, व्होल्टेज गेटेड पोटॅशियम चॅनल्स ओपन झाले. आता मला सांगा बेटा, ह्या मेम्ब्रेनवर जर व्होल्टेज गेटेड पोटॅशियम चॅनल जर ओपन झाले, हे बघा समजा हे व्होल्टेज गेटेड पोटॅशियम चॅनल आहे समजा. ठीक आहे. तर काय होईल, पोटॅशियम मध्ये जास्त आहे, पोटॅशियम मध्ये जास्त आहे. मग पोटॅशियम मधून बाहेर जाईल का बाहेरून मध्ये येईल, पोटॅशियम मधून बाहेर जाईल. सो इट मूव्ह फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. तर पोटॅशियम जर मधून बाहेर गेला, तर आपण त्याला इनफ्लक्स म्हणू का इफ्लक्स म्हणू, काय म्हणू बेटा आपण त्याला, इफ्लक्स. काय म्हणतो बेटा आपण त्याला, इफ्लक्स. सो देयर इज इफ्लक्स ऑफ पोटॅशियम. पोटॅशियमचं इफ्लक्स होतं. आणि पोटॅशियमचं इफ्लक्स झाल्यामुळे बाहेर परत चार्ज काय येईल बेटा, पॉझिटिव्ह, आणि मध्ये परत चार्ज काय येईल, निगेटिव्ह. म्हणजे मला सांगा, हा मेम्ब्रेन परत पोलराइज झाला. बेटा परत एकदा सांगतो, हा मेम्ब्रेन परत काय झाला, पोलराइज झाला. मग परत पोलराइज्ड होणे त्याला तुम्ही काय म्हणता, रिपोलराइज्ड. काय झाला बेटा, रिपोलराइज्ड. ठीक आहे, लक्षात घ्या, रिपोलराइज्ड. ठीक आहे. सो रिपोलरायझेशन परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. रिपोलरायझेशन इज ड्यू टू इफ्लक्स ऑफ पोटॅशियम. डिपोलरायझेशन इज ड्यू टू इनफ्लक्स ऑफ सोडियम. ठीक आहे. आता लक्ष द्या, नीट लक्ष द्या. कसं असतं बेटा माहितीये का, की तुमचा जो सोडियम आहे, तो सोडियम मध्ये आला, इन्फ्लक्स झालं, पोटॅशियम बाहेर गेला, इफ्लक्स झालं. ठीक आहे. सोडियमचं इन्फ्लक्स झालं, पोटॅशियमचं इफ्लक्स झालं. पण कसं असतं बेटा, पोटॅशियमचं इफ्लक्स हे जास्त वेळ असतं, 1 to 5 मिलीसेकंद, आणि सोडियमचं इन्फ्लक्स हे कमी असतं, म्हणजे जवळपास 1 मिलीसेकंद, 1 to 2 मिलीसेकंद, आणि हे असतं 1 to 5 मिलीसेकंद. मग मला सांगा, सोडियमच्या कंपॅरिझन मध्ये पोटॅशियम खूप जास्त बाहेर जाईल. त्याच्यामुळे रिपोलरायझेशन झाल्याच्या नंतर परत ते काय होतं, हायपर पोलरायझेशन होतं. काय होतं बेटा, हायपर पोलरायझेशन. इट बिकम्स हायपर पोलराइज्ड. का, कारण सोडियमच्या कंपॅरिझन मध्ये पोटॅशियमचं चॅनल जास्त वेळ ओपन राहतात. सो दॅट फॉर्म्स हायपर पोलरायझेशन. ठीक आहे बेटा, हायपर पोलरायझेशन. आता मला सांगा, हायपर पोलरायझेशन नंतर परत सांगतो तुम्हाला काय होतं ते. तुमच्या मेम्ब्रेन वरती ना बेटा सोडियम पोटॅशियमचे व्होल्टेज गेटेड चॅनल्स असतात, त्याच्यासोबत लीक चॅनल्स पण असतात. तर या लीक चॅनल्स मधून काय होत असतं, आयन्सची मुवमेंट होत असते फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. आणि या लीक चॅनल्स मधून मेम्ब्रेन परत काय होतं बेटा, लीक चॅनल्समुळे मेम्ब्रेन परत काय होतं, पोलराइज्ड होतो. म्हणजे बाहेर पॉझिटिव्ह, मध्ये निगेटिव्ह. आणि हायपर पोलरायझेशन मध्ये अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल, हायपर पोलरायझेशन मध्ये लक्षात ठेवायचं बेटा, हायपर पोलरायझेशन मध्ये अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल किती जातं, -90 मिलीव्होल्ट पर्यंत जातं. रिपोलरायझेशन मध्ये ते जातं -70 मिलीव्होल्ट, पण हायपर पोलरायझेशन मध्ये ते किती जातं, -90 मिलीव्होल्ट. आणि नंतर लीक चॅनल्स जे असतात, लीक चॅनल्स म्हणजे मेम्ब्रेनवर चॅनल्स असतात आयन्सचे, ज्याच्यामधून आयन्स कंटिन्यू मूव्ह होतात फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. आणि त्या लीक चॅनल्समुळे मेम्ब्रेन परत पोलराइज्ड होतो, म्हणजे -70 मिलीव्होल्ट. आता मेम्ब्रेन परत पोलराइज झाला, पण एक प्रॉब्लेम आलाय. काय प्रॉब्लेम आला, सोडियमचं इन्फ्लक्स झाल्यामुळे सोडियम तुमचे मध्ये अडकले, आणि पोटॅशियमचं इफ्लक्स झाल्यामुळे पोटॅशियम तुमचे बाहेर गेले. मग आता काय करायचंय बेटा, आता तुमच्या सोडियमला बाहेर काढायचंय आणि पोटॅशियमला आतमध्ये घ्यायचंय. ठीक आहे. मग हे काम करतं तुमचं सोडियम पोटॅशियम पंप. काय करतं बेटा, सोडियम पोटॅशियम पंप. हा सोडियम पोटॅशियम पंप जो असतो, तो सोडियम पोटॅशियम पंप हा 3 सोडियमला बाहेर काढतं आणि 2 पोटॅशियमला आत घेतं. का, कारण तुमच्या पोटॅशियमचं इन्फ्लक्स झालेलं होतं, सोडियमचं इन्फ्लक्स झालं होतं. अक्रॉस द मेम्ब्रेन पोटेन्शियल -70 मिलीव्होल्ट मेंटेन झालाय, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. पण दुसरा इम्पल्स घेण्यासाठी ह्याला सगळं पहिल्यासारखं करावं लागतं.
ठीक आहे. मग तुमचे जे सोडियम आतमध्ये आले त्याला बाहेर काढावं लागेल, बाहेर गेलेल्या पोटॅशियमला आतमध्ये घ्यावं लागेल. ठीक आहे बेटा. तर त्याच्यासाठी कोण काम करतं? सोडियम पोटॅशियम पंप. कोण काम करतं बेटा? सोडियम पोटॅशियम पंप. जो काय करतो? 3 सोडियमला बाहेर काढतो, 2 पोटॅशियमला आत घेतं. पण हा कसा करतो काम? इन प्रेझेन्स ऑफ एनर्जी. याला एटीपी लागते. बिकॉज आयन्स मूव्ह फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. ठीक आहे. सोडियम जरी मध्ये आलाय तरी सुद्धा स्टील सोडियम बाहेर जास्तच आहे. पोटॅशियम जरी बाहेर गेला तरी स्टील पोटॅशियम मध्ये जास्तच आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे पोटॅशियम सुद्धा लो टू हाय मूव्ह करतोय, सोडियम सुद्धा लो टू हाय मूव्ह करतोय. ठीक आहे. त्याच्यामुळे इथं काय लागते? अगेन्स्ट कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट आयन्स चाललेत, म्हणून इथं काय लागते बेटा? एनर्जी लागते. एटीपीच्या फॉर्म मध्ये काय लागते बेटा? एनर्जी. सो दॅट इज व्हॉट द सोडियम पोटॅशियम पंप. ठीक आहे. तर this is what the generation and conduction of action potential. Action potential चं जनरेशन अँड कंडक्शन. आता थोडक्यामध्ये एक ब्रीफ मध्ये जर आपण याची डायग्राम काढली, जास्त डिटेल मध्ये जात नाही, पण बघा बेटा, इथं जर तुम्ही पोटेन्शियल घेतले, ठीक आहे, इथं समजा तुम्ही पोटेन्शियल घेतले आहे ना, -70, 90, -90 समजा मिलीवोल्ट. मेम्ब्रेन पोटेन्शियल इन मिलीवोल्ट. समजा इथं घेतलं मेम्ब्रेन पोटेन्शियल इन मिलीवोल्ट आणि इथं घेतलं बेटा तुम्ही टाइम इन मिलीसेकंद. ठीक आहे. टाइम इन मिलीसेकंड and membrane potential in millivolt. So -90 here is a -70. Suppose इथं आहे +30. ठीक आहे. तर सगळ्यात सुरुवातीला -70 वर असेल बेटा तुमचा मेम्ब्रेन पोटेन्शियल रेस्टिंग स्टेजला. सांगितलं होतं रेस्टिंग स्टेजला -70 आणि -70 थ्रेशोल्ड स्टिम्युलस मिळालं, सोडियमचं इन्फ्लक्स झालं. हे काय होईल? डिपोलरायझेशन. डिपोलरायझेशन बरोबर आहे बेटा. डिपोलरायझेशन. डिपोलरायझेशन झाल्याच्या नंतर +30 होईल. +30 हे बघा +30 मिलीवोल्ट. +30 मिलीवोल्ट झाल्याच्या नंतर काय होईल? ओपनिंग ऑफ पोटॅशियम चॅनल्स. पोटॅशियम चॅनल्स ओपन झाल्यामुळे काय होईल? रिपोलरायझेशन. सो दिस इज रिपोलरायझेशन. रिपोलरायझेशन. ठीक आहे. रिपोलरायझेशन कशामुळे होतो? पोटॅशियम चॅनल्स ओपन झाले म्हणजे पोटॅशियमचं काय झालं? इफ्लक्स. त्याच्यानंतर पोटॅशियम जास्त वेळ ओपन राहतो म्हणून तो काय होतो बेटा? हायपरपोलराइज्ड. सो हा जो पार्ट आहे रिपोलरायझेशन झाल्याच्या नंतर हा पार्ट काय झाला बेटा? हायपरपोलरायझेशन. -90 मिलीवोल्ट. आणि नंतर परत मेम्ब्रेन काय होतो? पोलराइज्ड होतो लाईक दिस. ठीक आहे. तर हा पार्ट आहे तुमचा हायपरपोलरायझेशन. हा पार्ट हायपरपोलरायझेशन. हे रिपोलरायझेशन दॅट इज ड्यू टू इफ्लक्स ऑफ पोटॅशियम. डिपोलरायझेशन इज इन्फ्लक्स ऑफ सोडियम. हायपरपोलरायझेशन का? कारण सोडियम पेक्षा पोटॅशियम चॅनल्स जास्त वेळ ओपन राहतात म्हणून हायपरपोलरायझेशन होतं. आणि नंतर तुमचं काम करतं बेटा सोडियम पोटॅशियम पंप. हा सोडियम पोटॅशियम पंप काय करतो बेटा? 3 सोडियमला जे सोडियमचं इन्फ्लक्स झालेलं होतं त्या 3 सोडियमला बाहेर काढतं. ज्या पोटॅशियमचं इफ्लक्स झालं होतं तशा 2 पोटॅशियमला आतमध्ये घेतं. ठीक आहे. अशा पद्धतीने हे तुमचं आहे जनरेशन अँड कंडक्शन ऑफ ऍक्शन पोटेंशियल. काय रे बेटा? हे जनरेशन अँड कंडक्शन ऑफ ऍक्शन पोटेंशियल. ठीक है. इसको अच्छे से लिख लो, अच्छे से उतार लो. ठीक है. आता बेटा आज आपण काय शिकलं? आजच्या लेक्चर मध्ये आपण काय शिकलं बेटा? बेटा तुम्हाला परत एकदा सांगतो, व्हिडिओ चालू असताना, व्हिडिओ पाहत असताना एनसीईआरटी सोबत ठेवायचं. तुम्हाला काय सांगितलं बेटा? आपल्या बॉडीमध्ये जितके पण ऑर्गन आणि ऑर्गन सिस्टीम्स आहेत हे कसं काम करतात? कोऑर्डिनेटेड वे मध्ये काम करतात. कसं काम करतात बेटा? कोऑर्डिनेशन वे मध्ये काम करतात. सगळ्यांचं एकमेकावर डिपेंडेंट असतात, इंटरडिपेंडेंट असतात. दुसरं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या बॉडीमध्ये जे आपली न्यूरल सिस्टीम आहे, ह्या न्यूरल सिस्टीम मध्ये किती पार्ट आहेत बेटा? बेसिकली 2. पेरिफेरल न्यूरल सिस्टीम अँड सेंट्रल न्यूरल सिस्टीम. सेंट्रल न्यूरल सिस्टीम मध्ये कोण कोण येतं बेटा? ब्रेन अँड स्पायनल कॉर्ड. पेरिफेरल न्यूरल सिस्टीम मध्ये कोण कोण येतं बेटा? पेरिफेरल न्यूरल सिस्टीम मध्ये येतं सोमॅटिक न्यूरल सिस्टीम अँड ऑटोनॉमस न्यूरल सिस्टीम. ऑटोनॉमस न्यूरल सिस्टीम फर्दर डिवाइड इंटू सिम्पॅथेटिक अँड पॅरासिम्पॅथेटिक. सिम्पॅथेटिक पॅरासिम्पॅथेटिकचं फंक्शन कसं सांगितलंय? अँटागोनिस्टिक फंक्शन सांगितलंय. बरोबर आहे. सोमॅटिक न्यूरल सिस्टीम कंप्राइजेस और इट रिले इम्पल्सेस फ्रॉम CNS to skeletal muscles. Autonomous neural system relay impulse from CNS to smooth muscles or involuntary muscles. Smooth muscles or involuntary muscles. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक न्यूरल सिस्टीम आहे, विसरल न्यूरल सिस्टीम. इट कंप्राइजेस गँग्लिया, नर्व इम्पल्स, नर्व प्लक्सेस है ना, न्यूरल टिश्यूज नेटवर्क है ना, विच रिले द इम्पल्स फ्रॉम CNS टू विसरा अँड फ्रॉम विसरा टू CNS. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की हा एक महत्वाचा पॉईंट इनव्हर्टिब्रेट्स मधला राहिला बेटा. एक महत्वाचा पॉईंट काय? हायड्रामध्ये ब्रेन नसतो. हा एक पॉईंट एनसीईआरटी मध्ये मेन्शन केलाय. दुसरा पॉईंट हायड्रामध्ये नर्व नेट असतं. तिसरा पॉईंट अमंग द इन्व्हर्टिब्रेट्स सगळ्यात चांगली न्यूरल सिस्टीम, वेल डेव्हलप न्यूरल सिस्टीम कुठली आहे बेटा? इन्सेक्ट्स मध्ये आहे ना. त्यांच्यामध्ये गँग्लिया असतं, ब्रेन असतो, न्यूरल टिश्यूज असतात, त्यांचं नेटवर्क असतं. ठीक आहे. नेक्स्ट तुम्हाला मी सांगितलं न्यूरॉनचे टाइप्स. न्यूरॉन मध्ये बेसिकली किती पार्ट आहेत बेटा? 3. सायटॉन, डेंड्राइट्स अँड एक्झॉन. तुम्हाला सांगितलं सायटॉन कंप्राइजेस ऑल सेल ऑर्गेनेल्स एक्सेप्ट सेंट्रिओल्स. म्हणून न्यूरॉन डिवाइड होत नाही. डेंड्राइट्स रिसीव्ह स्टिम्युलस अँड एक्झॉन टर्मिनल मध्ये जे सिनॅप्टिक नॉब्स असतात, दॅट सिनॅप्टिक नॉब्स कंटेन न्यूरोट्रान्समिटर्स विच इज रिस्पॉन्सिबल फॉर ट्रान्समिशन ऑफ इम्पल्स. इम्पल्सचं काय करतं बेटा?
ट्रान्समिशन करतं. ठीक आहे. त्याच्यानंतर न्यूरॉनचे टाइप सांगितले ऑन द बेसिस ऑफ डेंड्राइट्स अँड एक्झॉन. ठीक आहे. तर युनिपोलर न्यूरॉन, बायपोलर न्यूरॉन, मल्टीपोलर न्यूरॉन. युनिपोलर न्यूरॉन मध्ये एकच एक्झॉन, डेंड्राइट नाही. इट इज प्रेझेंट इन एम्ब्रियोनिक स्टेज. बायपोलर न्यूरॉन, डेंड्राइट एक, एक्झॉन एक. ठीक आहे. कुठे असतो बेटा बायपोलर न्यूरॉन? रेटिना ऑफ आय, मी शिकवणार आहे नंतर तुम्हाला. आणि तिसरं मल्टीपोलर न्यूरॉन, दॅट इज प्रेझेंट इन सेरेब्रल कॉर्टेक्स. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जनरेशन अँड कंडक्शन ऑफ ऍक्शन पोटेन्शियल. फाइन, हे तर तुम्हाला मी बोर्डवरच. ओके बेटा, सो इसको अच्छे से पढ़ लो, एनसीईआरटी पढ़ो, वीडियो देखो, ठीक है, और पढ़ाई करो अच्छे से. फाइन, चलो नेक्स्ट लेक्चर में हम लोग देखेंगे ये तो हो गया जनरेशन कंडक्शन. इसके बाद हम लोग देखेंगे ट्रांसमिशन, रिफ्लेक्स एक्शन आणि ब्रेन. ठीक आहे. ट्रान्समिशन, रिफ्लेक्स ऍक्शन आणि आपल्याला काय शिकायचं बेटा? ब्रेन शिकायचं. चलो, थँक्यू.